विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं माझ्या YouTube चॅनल मध्ये खूप खूप स्वागत आहे। वन्स अगेन ऑल ऑफ यू वेलकम टू माय YouTube चॅनल सिंपल लर्निंग विथ नॉब सर। मित्रांनो, आज आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्स या घटकाचा अभ्यास करणार आहोत। यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि त्याचे जे उपप्रकार आहेत त्या सगळ्यांचा आपण अभ्यास केलेला आहे। मित्रांनो, फ्युचर कंटिन्युअस टेन्स हा फ्युचर इम्परफेक्ट टेन्स किंवा फ्युचर प्रोग्रेसिव्ह टेन्स या नावानेही ओळखला जातो। या तिघांचा अर्थ आहे चालू भविष्यकाळ। मित्रांनो, भविष्यकाळामध्ये एखादी क्रिया चालू आहे हे दर्शवण्यासाठी फ्युचर कंटिन्युअस टेन्सचा वापर केला जातो। फ्युचर कंटिन्युअस टेन्स shows an action going on at some point in future time. मित्रांनो, tense is the form of verb which shows the time at which an action takes place. Future continuous tense shows the action is not completed, is still continuing. That's why it is called future continuous tense. प्रथम आपण फ्युचर कंटिन्युअस टेन्स ची इंग्रजी वाक्यरचना कशी असते हे आपण समजून घेऊया। इंग्रजी वाक्यरचना एस प्लस शाल बी विल बी प्लस बी प्लस आयएनजी प्लस ओ अशी इंग्रजी वाक्यरचना असते। ही इंग्रजी वाक्यरचना आता आपण समजून घेऊया। यस म्हणजे सब्जेक्ट म्हणजे कर्ता, क्रिया करणारा। शाल, विल ही दोन सहाय्यकारी क्रियापद आहेत। फ्युचर टेन्स मध्ये यांचा वापर केला जातो। बी फ्युचर कंटिन्युअस टेन्स मध्ये शाल आणि विल नंतर वापरतात। त्याशिवाय फ्युचर कंटिन्युअस टेन्स ची वाक्यरचना पूर्ण होत नाही। व्ही प्लस आयएनजी म्हणजे क्रियापदाचे चौथे रूप, आयएनजी फॉर्म ऑफ वर्ब असंही त्याला म्हणतात। फ्युचर कंटिन्युअस टेन्स मध्ये क्रियापदाला आयएनजी प्रत्यय लावतो। ओ म्हणजे ऑब्जेक्ट, कर्म, ज्याच्यावरती क्रिया होते त्याला कर्म असे म्हणतात। मित्रांनो, ही झाली इंग्रजी वाक्यरचना। जर आपल्याला वाक्याचा टेन्स ओळखता यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही इंग्रजी वाक्यरचना तुम्ही पाठांतर करणे अपेक्षित आहे। इंग्रजी वाक्यरचनेच्या मदतीने तुम्हाला सहज वाक्याचा टेन्स ओळखता येईल। परीक्षेमध्ये आयडेंटिफाय द टेन्स किंवा यूज द फ्युचर कंटिन्युअस टेन्स इन द गिवन सेंटेन्स या टाईपचा प्रश्न विचारला जातो। आयडेंटिफाय द टेन्स हा जर प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला फ्युचर कंटिन्युअस टेन्सची वाक्यरचना जर पाठांतर असेल तर या वाक्यरचनेच्या मदतीने तुम्ही त्या वाक्याचा टेन्स सहज ओळखू शकता आणि तुम्ही इझिली एक मार्क मिळवू शकता। वाक्याचा टेन्स ओळखण्यासाठी तुम्हाला सहाय्यकारी क्रियापद म्हणजे शाल बी किंवा विल बी आणि मुख्य क्रियापदाला आयएनजी प्रत्यय एवढं तुम्ही लक्षात ठेवणे अपेक्षित आहे। किंवा वाक्याचा टेन्स बदला किंवा दिलेल्या वाक्यामध्ये फ्युचर कंटिन्युअस टेन्स वापरा यासाठी तुम्हाला ही इंग्रजी वाक्यरचना लक्षात ठेवणे अपेक्षित आहे। जेव्हा आपल्याला वाक्याचा टेन्स बदलायचा असतो अशा वेळी फक्त सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद या दोन शब्दांमध्ये फक्त बदल करावा लागतो। तुम्ही जर या दोन गोष्टी लक्षात ठेवत असाल तर नक्कीच तुम्हाला वाक्याचा टेन्स बदलता येईल आणि सहज यू कॅन गेट इझिली 1 मार्क। मित्रांनो, आता आपण मराठी वाक्याचा टेन्स ओळखायचा कसा किंवा मराठी वाक्यामध्ये टेन्स कसा ओळखायचा याचा अभ्यास करूया। यासाठी आपण एक्झाम्पलचा विचार करूया। एक्झाम्पल नंबर 1, मी घरी जात असेन। एक्झाम्पल नंबर 2, आम्ही घरी जात असू। नंबर 3, तू घरी जात असशील। नंबर 4, तुम्ही घरी जात असाल। नंबर 5, तो घरी जात असेल। नंबर 6, ती घरी जात असेल। नंबर 7, ते त्या ती
घरी जात असते. आता या ठिकाणी एकूण आपण 7 एक्झाम्पल्स विचारात घेतलेले आहेत. प्रत्येक वाक्याच्या शेवटी जो सहाय्यकारी क्रियापद आलेला आहे तो फ्युचर टेन्स दर्शवितो. जे शाल आणि विलचा तो अर्थ आहे. आता प्रत्येक वाक्यामध्ये तो बदललेला आहे. पहिल्या वाक्यामध्ये असेल, दुसऱ्या वाक्यामध्ये असो, तिसऱ्या वाक्यामध्ये असशील, चौथ्या वाक्यामध्ये असाल, 5व्या आणि 6व्या वाक्यामध्ये असेल आणि 7व्या वाक्यामध्ये असतील. अशा प्रकारे त्यात बदल झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बघा वाक्याच्या शेवटी जे शब्द तुम्हाला दिसत आहेत ती सहाय्यकारी क्रियापद आहेत. शाल आणि विलचा तो अर्थ आहे. यापैकी जर तुम्हाला एखादा शब्द वाक्याच्या शेवटी आलेला दिसला आणि त्याच्या आधी असणारा जो शब्द आहे मुख्य क्रियापद त्याला त प्रत्यय लागलेला जर असेल तर नक्कीच त्या वाक्यामध्ये फ्युचर कंटिन्युअस टेन्स असेलच. अशा वेळी त्या वाक्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर करत असताना इंग्रजी फ्युचर कंटिन्युअस टेन्सची वाक्यरचना लक्षात घेऊन इंग्रजीमध्ये रूपांतर करायचं. विद्यार्थी मित्रांनो, या माहितीवरून तुम्हाला मराठी वाक्याचा टेन्स नक्कीच ओळखता येईल. फ्युचर कंटिन्युअस टेन्स तुम्हाला नक्कीच फाइंड आउट करता येईल. फ्युचर कंटिन्युअस टेन्स मध्ये म्हणजे मराठी वाक्यामध्ये जो क्रिया दर्शवणारा शब्द असतो त्याला नेहमी त प्रत्यय लागतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण मराठी वाक्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर इंग्रजी वाक्यरचनेच्या मदतीने कसे करावे याचा आपण अभ्यास करूया. त्यासाठी आपण मराठी वाक्य विचारात घेऊया आणि इंग्रजी वाक्यरचनेच्या मदतीने आपण इंग्रजीमध्ये रूपांतर करूया. एक्झाम्पल नंबर 1, मी घरी जात असे. आता या वाक्यामध्ये लक्षात घ्या, कर्ता मी आहे आणि वाक्याच्या शेवटी असे हा शब्द आलेला आहे आणि मुख्य क्रियापद जाणे त्याला त प्रत्यय लागलेला आहे, जात, म्हणून या वाक्यामध्ये फ्युचर कंटिन्युअस टेन्स झालेला आहे. आता इंग्रजी वाक्यरचनेच्या मदतीने आपण या वाक्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर करूया. प्रथम आपण मी साठी सर्वनाम आय घेऊया. त्यानंतर आपण वाक्याच्या शेवटी जाऊया. शेवटी असेल त्यासाठी आपल्याला इंग्रजी शब्द शाल किंवा विल घ्यावा लागेल. या ठिकाणी आपण विल घेऊया. विल बरोबर बी घेऊया म्हणजे असेल हा अर्थ या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. त्याच्यानंतर असेलच्या आधी जात हा मुख्य क्रियापद आहे. त्यासाठी आपण गो हा शब्द घेऊया आणि त्याचं चौतर गोईंग, आय विल बी गोईंग अशा प्रकारे बदल होईल. आणि शेवटी घरी, घरीसाठी आपण होम शब्द घेऊया. आय विल बी गोईंग, आय विल बी गोईंग होम अशा प्रकारे इंग्रजीमध्ये रूपांतर होईल. एक्झाम्पल नंबर 2, ती स्वयंपाक करत असेल. या वाक्यामध्ये शेवटी असेला सहाय्यकारी क्रियापद आहे आणि स्वयंपाक करत म्हणजे त प्रत्यय लागलेला आहे. ती साठी आपण शी सर्वनाम घेऊया. त्याच्यानंतर वाक्याच्या शेवटी असेल आहे म्हणून विल बी अशा प्रकारे सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागेल आणि स्वयंपाकासाठी स्वयंपाक करत कुकिंग असा शब्द घ्यावा लागेल. शी विल बी कुकिंग पूर्णविराम. एक्झाम्पल नंबर 3, ते अभ्यास करत असते. याही ठिकाणी बघा अभ्यास करत अशा प्रकारचा क्रियापद आलेला आहे, त प्रत्यय लागलेला आहे आणि शेवटी आहे असते. ते हा अनेक वचनी सर्वनाम आहे, त्याच्यासाठी आपण दे हा सर्वनाम घेऊया. असतील साठी विल बी येईल आणि अभ्यास करत यासाठी स्टडी शब्द आहे, त्याचं चौथं रूप स्टडिंग. त्याच्यामुळे या ठिकाणी वाक्य दे विल बी स्टडिंग पूर्णविराम. नंबर 4, तू पत्र लिहित असशील. तू साठी आपण यू सर्वनाम घेऊया. असशील साठी विल बी, लिहित त्यासाठी राईट हा शब्द आहे, त्याचं चौथं रूप रायटिंग. यू विल बी रायटिंग आणि पत्रासाठी लेटर हा शब्द घेऊया. पूर्ण वाक्य होईल यू विल बी रायटिंग लेटर. विद्यार्थी मित्रांनो, फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भविष्यकाळ ज्यामध्ये शाल बी किंवा विल बी आणि मुख्य क्रियापदाला एनजी प्रत्यय लागतो.
एवढं जर तुम्ही लक्षात ठेवत असाल तर तुम्हाला वाक्याचा टेन्स ओळखता येईल किंवा वाक्यामध्ये वाक्याच्या टेन्समध्ये तुम्हाला बदल करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी होमवर्क दिलेला आहे, तो तुम्ही सोडवायचा आहे. 4 वाक्य दिलेली आहेत, ती वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये त्या वाक्यांचं रूपांतर करा किंवा कॉमेंट बॉक्समध्ये जरी तुम्ही त्या वाक्यांचं इंग्रजीमध्ये रूपांतर करून जर तुम्ही देत असाल तर खूप छान होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेला आहे त्यासाठी मी आपला खूप खूप आभारी आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा.